कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्णात मुसळधार पावसान जनजीवन विस्कळीत. कारवार. शनिवारा झालेल्या मुसळधार पावसामुळे गोकर्ण शहरातले जनजीवन विस्कळीत झाले असून बरेच मुख्य रस्त्याचेर उदक साचून न्हंयेचे स्वरूप मेळ्ळे. महाबळेश्वर देवळाच्या पश्चिम प्रवेशद्वारा मुखाल्ल्या मुख्य समुद्र किनाऱ्याकडे वयच्या मार्गाचेर नाल्याचो प्रवाह अडकल्यान मोठ्या प्रमाणात उदक साचले. ह्या कारणान देवळाच्या अमृतान्न भोजनशाळेच्या आवारात उदक येयले. भाविकांच्या चपला उदकांतल्यान व्हांवन वयते आशिल्ल्याचे तशेंच घाण उदकांतल्यान वाट काडची वेळ आयिल्ल्याचे दिसून आयले. महागणपती देवळाच्या परिसरासकट अनेक भागात डोंगराळ प्रदेशातले उदक रस्त्याचेर आयले. भद्रकाली संयुक्त पूर्व विद्यापीठ महाविद्यालया मुखाल्ल्या राज्य महामार्गाचेर उदक साचिल्ल्यान विद्यार्थी आणि वाहन चालकांक मोठो त्रास सहन करचो पडलो. नाल्यांच्या दुरुस्ती बाबत पहिली सूचना दिवन बी ग्रामपंचायत आणि संबंधित विभागान दुर्लक्ष केल्याचो आरोप माजी सदस्य गणपती नाईक हेमी केलो. दरम्यान नागरिकांन प्रशासनाच्या कामाचेर नाराजी व्यक्त करत पावसाळ्या पयलीं आवश्यक उपाययोजना करची मागणी केली. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अरबी समुद्रात बोट दुर्घटनेत अंकोलाच्या निस्तेमारालो मृत्यू. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हरवाड गाबितवाडा हिंगा राबतो निस्तेमार सहदेव मेथा, वय सुमार 50. हेमगेलो अरबी समुद्रात जाल्ल्या बोट दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू जालो. निस्तेमारीचेर उदरनिर्वाह करचे सहदेव मेथा हेमी नेहमीप्रमाणे पारंपारीक बोटीन समुद्रात निस्तेमारीसाठी गेल्ले. या वेळार बोट अपघातग्रस्त जावन समुद्रात बुडिल्ल्यान तेमगेलो उदकांत बुडून मृत्यू जाल्लो उरतलो अशें कळ्ळां. घटनेची खबर मेळताच स्थानिक निस्तेमारी लोकांन तात्काळ बचाव कार्य हाती घेतले. तेमी सहदेव मेथा हेमकां समुद्रांतल्यान भायर काडून किनाऱ्याचेर हाडले, पूण तो पर्यंत तेमगेलो मृत्यू जाल्लो. या दुर्दैवी घटनेन हरवाड गाबितवाडा वाठारात शोक कळा पसरिल्लो असून गावात हळहळ व्यक्त जाती आसा. सहदेव मेथा हामगेल्या मृत्यूमुळे तेमगेल्या कुटुंबाचेर दुःखाचो डोंगर कोसळिल्लो असून नातलग आणि ग्रामस्थान शोक व्यक्त केलो. अरबी समुद्रात जाल्ल्या या दुर्घटनेन किनारपट्टी वयल्या निस्तेमारांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले असून समुद्रात वयताना अधिक सुरक्षेची उपाययोजना करची गरज आसा अशें मत व्यक्त जाती आसा. काळी व्याघ्र क्षेत्रातल्या स्थलांतराचो परिणाम. जोडा तालुक्यातल्या 54 शाळेत पहिलीक प्रवेश ना. कारवार. तालुक्यातल्या सरकारी अनुदानित आणि विना अनुदानित अशा एकूण 171 शाळांपैकी 54 शाळांत पहिली इयत्तेक एक बी विद्यार्थी दाखल झाले ना. ह्या कारणान ग्रामीण भागातल्या शिक्षण व्यवस्थेबाबत चिंता व्यक्त जाती आसा. वाडचे स्थलांतर, कमी जाती आशिल्ली ग्रामीण लोकसंख्या आणि इंग्रजी शिक्षणाचो वाडिल्लो कल ही मुख्य कारण जावन आसात. जोडा तालुक्याचो बहुतांश भाग काळी व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात येता. रोजगाराची मर्यादित संधी, रान क्षेत्रातले निर्बंध आणि बऱ्या शिक्षणाच्या शोधात बरेच कुटुंब शेजारच्या गोवा, महाराष्ट्र राज्यात ना तर बेंगळूर शहरात स्थलांतर झाली असतात. ह्याचो परिणाम थेट ग्रामीण शाळांतल्या विद्यार्थ्यांच्या संख्येचेर जाता. ग्रामीण भागातल्या शाळांत घटची विद्यार्थी संख्या ही केवळ
शिक्षण क्षेत्राची समस्या नसून ती तालुक्यातले वाढते स्थलांतर, लोकसंख्या घट आणि बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचे प्रतिबिंब असल्याचे शिक्षण क्षेत्रातल्या जाणकारांचे मत असा. अशीच परिस्थिती राबल्यान भविष्यात बऱ्याच लहान शाळांचो अस्तित्वाचो प्रश्न निर्माण जावची शक्यता व्यक्त जाते असा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. भाजप जिल्हाध्यक्ष एन हेगडे करकी हेमगेलो राज्याच्या काँग्रेस सरकाराचेर जोरदार टीका. कारवार शिर्शी हिंगा आयोजित पत्रकार परिषदेत भाजप जिल्हाध्यक्ष एन हेगडे करकी हेमी राज्याच्या काँग्रेस सरकाराचेर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री बदल तरी प्रशासनात कसलो बदल जालो ना आणि राज्यातली विकास कामां ठप्प जाल्ली आसात असो आरोप तेमी केलो. भाजप संघटना जिल्ह्यात बूथ स्तरापासून मजबूत असून काँग्रेस जातीय राजकारण करते आशिल्ल्याचो आरोप तेमी केलो. दरम्यान बेर्ती, अग्नाशिनी आणि शरावती पंप स्टोरेज प्रकल्पाक भाजपाचो विरोध कायम असून हे प्रकल्प उत्तर कन्नड जिल्ह्यासाठी घातक ठरू शकतात असे मत तेमी व्यक्त केले. यावेळार माजी मंत्री शिवानंद नाईक, गोविंद नाईक, प्रेमकुमार नाईक, रमेश नाईक सहित अनेक भाजप पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.